मानसि हिरबलदाटे जोहि हिकडे क्षणात् एते सरसर शिरवे क्षणात फिरु मून पडे परति बगता इन्द्रधनुसा मंगल तोरण काय बाधिले नभो कुणी भास झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहा दो पीवडे पीवडे तो उघडे तर शिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे श्रावण मासी हर्ष मानसी निरवळे दाटे तो निघडे क्षणात येते सरसर श